कधी फॅशन तर कधी परंपरा. जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स, शृंगाराची परिभाषा. मालवण तालुक्यातील शिंदे सेनेच्या ताब्यात असलेली एकमेव देवबाग ग्रामपंचायतीच्या सरपंच विलास तांडेल यांचं उपसरपंच तात्या बिलिये, ग्रामपंचायत सदस्य रुपाली मोणकर, प्रतीक्षा चोपडेकर, दत्तात्रय केळुसकर यांनी शिंदे सेनेला सोडचिठ्ठी देऊन रमेश कादरेकर यांच्या माध्यमातून आमदार वैभव नाईक, माजी आमदार परशुराम उपरकर यांच्या उपस्थितीत शिवसेनेची मशाल हाती घेतली. प्रवेशकर्त्यांचं आमदार वैभव नाईक यांनी शिवबंधन बांधून पक्षात स्वागत केलं. शिंदे गटातील स्थानिक उमेदवाराला उमेदवारी न देता भाजपच्या आयात उमेदवाराला संधी दिल्यानं नाराज होत आमदार वैभव नाईक यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आपण पक्षप्रवेश करत असल्याचं कार्यकर्त्यांनी सांगितलंय. उल्हास तांडेल यांचं मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि शिवसेनेच्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून त्यांचा आणि माझे सर्व सहकारी त्यांचा मान आणि सन्मान ठेवण्याचं काम यापुढच्या काळामध्ये नेहमीच करेल आणि उल्हास तांडेलांना त्या पाठीशी आम्ही सर्वजण खंबीरपणे उभे राहू असं अभिवचन आज या ठिकाणी देतो. खरं तर उल्हास तांडे सारखा कार्यकर्ता, तळागाळात मानलेला कार्यकर्ता, कुठे सत्ता असली सत्ता नसली तरी सातत्याने लोकांचे प्रश्न घेऊन लोकांसमोर जातो आणि म्हणूनच आज एवढ्या मोठ्या ग्रामपंचायतीचे ते ज्या पक्ष सत्तेत नव्हता त्या पक्षाचे ते सरपंच म्हणून निवडून आलेले आहेत. खरं तर हीच आपल्या कार्याची पोचपावती आपण त्यांना दिलेली आहे. 2 दिवसापूर्वी त्याच्याने माझं बोलणं झालं. एखादा प्रवेश असला की कुठली तरी अपेक्षा असते, परंतु उल्हास तांडेलांनी कुठली अपेक्षा ठेवली नाही. तर आम्ही जे काम केलं त्यांनी बघितलं आहे आणि त्याचा विश्वास आमच्यावर पटला आहे आणि निश्चितपणे देवबाग वासियांच्या विकासासाठी त्यांनी आमच्याकडे कुठल्याही पैशाची, कुठल्याही अपेक्षेची न करता या ठिकाणी प्रवेश केला. त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. खरं तर 10 वर्षापासून मी या विभागाचा आमदार आहे. पहिल्या 5 वर्षामध्ये खरोखरच देवबागवासी आमच्यावर नाराज होते. धूपप्रत्येक बंधारा असू देत, पाण्याची योजना असू देत, लाईटीचे प्रश्न असू देत, हे खरोखर सोडले नव्हते. परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्या 2 वर्षामध्ये याचे 90% प्रश्न आम्ही हाती घेतले आणि ते सोडवले. आपल्याला माहिती असेल की धूपप्रत्येक बंधारा गेले 15 वर्ष एकही दगड लागला नव्हता. आपण या ठिकाणी पहिल्यांदा 4 कोटीचा बंधारा प्रत्यक्ष सुरू झाला. जिओ ट्यूबचं 2.5 कोटीचं काम झालं. परंतु या कामाला, प्रत्येक कामाला काही पक्षांचा, काही लोकांचा विरोध होता आणि तो विरोध खोबरेकर असतील, मी असू, सातत्याने त्या ठिकाणी आम्ही विरोधाला झेलून त्या ठिकाणी अनेक गोष्टीची पूर्तता केली. आज पण जवळजवळ 15-20 कोटीची कामं या ठिकाणी प्रलंबित आहेत. आज सरकारकडे वेगवेगळ्या योजनेमध्ये सरकार कर्जबाजारी झालंय, म्हणून सरकारने पैसे दिल्यामुळे नाईलाजाने त्याला काम या ठिकाणी बंद राहावं. परंतु येणाऱ्या काळामध्ये आम्ही ते 2 महिन्यामध्ये, डिसेंबरमध्ये या बंदराचं काम सुरू होऊन 2 महिन्यामध्ये काम पूर्ण होईल असा शब्द उल्हास तांडेलांना आज आपल्या या प्रवेशाप्रसंगी या ठिकाणी देतो. आपल्यापासून उद्धवजी मुख्यमंत्री असताना तोक्ती वादळ दुर्दैवाने आलं. तोक्ती वादळामुळे उल्हासला पण माहिती आहे की पहिल्या तासामध्येच आम्ही या ठिकाणी पोहोचलो. या देवबागची दैनंदिन अवस्था झाली होती. लाईट नव्हती, अनेक घरं पडली होती, अनेक घरं जमीनदोस्त झाली होती. परंतु त्यावेळी तोक्ती वादळामध्ये सगळ्यात जास्त मदत ही देवबागमध्ये झाली, कागदोपत्री आहे. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तोक्ती वादळ झालं, परंतु देवबागमध्ये सगळ्यात जास्त मदत ही देवबागवासियांना त्यावेळी उद्धवजी मुख्यमंत्री असताना झाली आणि ह्याची आपण सर्वजण साक्षीदार आहात. घरांना पैसे मिळाले, मच्छीमारांना पैसे मिळाले, धूपप्रती बंधारांना त्यावेळी मंजूर झाले, अंडरग्राऊंड केबल मंजूर झाले. आज देवबागमध्ये 4 ते 5 ट्रान्सफॉर्मर त्याचवेळी आपण मंजूर केले, आता प्रत्यक्ष सुरू आहे. आणि देवबाग हा नकाशावर, देशाच्या नकाशावर आहे आणि त्यामुळे देवबागचा विकास करणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. आज खरं तर काही मंडळी प्रत्येक वेळी बुद्धिभेद करत असतात, निवडणूक आले की वेगवेगळी आश्वासन देत असतात, लोकांना धमकवत असतात. परंतु 10 वर्षामध्ये इथले हॉटेल व्यावसायिक आहेत. मी आणि उपरकर शिवसेनेमध्ये काम करताना दरवेळी निवडणुका आल्या की हॉटेल व्यावसायिकांना CRZच्या नोटिसा निघायच्या आणि मग एखादी बैठक व्हायची आणि मग बैठकीतले लोक त्यांना त्यांच्या पुढाऱ्याकडे घेऊन जायचे, बरोबर ना सर, आणि मग CRZची नको, आता कारवाई करू नका, आम्ही पक्षाला पाठिंबा देतो म्हणून. परंतु गेल्या 10 वर्षामध्ये एकही नोटीस CRZ कोणालाही, अनेक लोकांनी हॉटेल बांधलीत, काही लोकांनी RCC बांधली, परंतु आम्ही जे व्यवसाय करतो त्यांच्या पाठीशी आम्ही उभे राहिलो. एकाही लोकांना नोटीस आली की तुम्ही आठवा आली काय सर, एकाला नोटीस नाही तर त्यावेळी सत्ता काय नोटीस पाठवायचे आणि लोकांना आपल्याला भेटायला सांगायचे. आज पाणी योजनेचा महत्वाचा प्रश्न होता
आपल्याला माहिती आहे की देवबाग तारकर्लीमध्ये पाणी येणार नव्हतं, परंतु आम्ही जलजीवन मिशन मध्ये ती देवबागची योजना मंजूर करून घेतली. आज आमचे मंदारखेडी आहेत, नगरपालिकेने ठराव करून घेतला आणि देवबाग तारकर्ली वासियांना मालवणच्या नगरपालिकेची योजना पाणी देण्यासाठी आम्ही मंजुरी घेतली. आता ह्या 1 वर्ष झाल्यानंतर मात्र हे प्रत्यक्ष पाणी आपल्याला देवबाग वासियांना मिळेल. आज अंडरग्राऊंड लाईट मिळेल, जे पर्यटकांना अनुकूल आहे. अशा आपण सगळ्या गोष्टी करू. खरं तर वर्षभरापूर्वी रमेशला माहिती आहे, काही लोकांकडे गेलेत आणि सुनामी आयलंडचा आम्ही माती काढतो म्हणून गाळ काढतो म्हणून सांगितलं. आणि म्हटलं ते काढतायत ना तर आपण थांबूया. परंतु गेल्या 2 वर्षाच्या सत्तेच्या कालावधीमध्ये त्यांनी काय केलं हे आपल्याला माहिती आहे. आणि तो पण तुम्हाला शब्द देतो की येणारं सरकार हे आमचं असेल आणि या सरकारमध्ये पहिल्या वर्षी हे सुनामी आयलंडचं गाळ काढून घेण्याचं काम या ठिकाणी आपण करूया. खरं तर आपल्या सर्वांच्या सरकारचं 10 वर्ष मी आमदार म्हणून काम करतोय. आज माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे की मी आमदार म्हणून काम करताना समोरचे उमेदवार सुद्धा हे सुद्धा 5 वर्ष खासदार होते, 2 वेळा ते लोकसभेच्या निवडणुकीला उभे राहिले, त्यांचे वडील मंत्री होते, भाजपची सत्ता 2.5-3 वर्ष आहे. आणि त्या कालावधीमध्ये त्यांनी काय कामं आपल्या देवबागमध्ये केली आणि मी काय कामं केली. मी तुमच्या सुखदुःखामध्ये किती सहभागी झालो आणि ते किती सुखदुःखामध्ये सहभागी झाले. तोक्तीवाद्याचे ते गावामध्ये किती झाले आणि मी गावामध्ये किती झालो याची तुम्ही तुलना करा. जर मी चांगलं काम केलं असेल, जर मी विकासाचं काम केलं असेल, जर मी तुमच्या सुखदुःखात सहभागी झालो असेल, तुमच्या तोक्ती वाजवायच्या वेळी मी या ठिकाणी उपलब्ध झालो असेल, तरच मला मतदान करा असं कळकळीचं आव्हान तुम्हाला या ठिकाणी करतो. काही लोक निवडणुका आल्यात की मात्र मोबाईलला व्हिडिओ काढतात, असे दगड येणार आहेत, असे दगड पडणार आहेत, असं करणार आहेत. ह्याला मात्र आमिषाला बळी पडू नका. कारण निवडणुकीला 15 दिवस राहिले की या देवबागमध्ये अनेक गाड्या बाहेरच्या सुरू होतील आणि खोटी आश्वासनं देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतील. तुम्ही जसा 5 वर्षामध्ये सर बरोबर 2 वर्षामध्ये आपण सर सुद्धा नाराज होते 5 वर्ष. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.